आज आपण फिशची रेसिपी बनवणार आहोत। त्यामध्ये मी आज पापलेट घेतलेला आहे आणि तुम्हाला मी पापलेट कसा धुवायचा असतो आणि तसंही मासेवाल्याकडून आपल्याला छान कट करून देतात आणि साफ पण करून देतात। तर त्यांनी साफ करून दिलेले आहे आणि कट करून दिले नसेल तर कशा प्रकारे कट करायचं तेही दाखवते। तर अशा प्रकारे छान कट मारायचे, दोन्ही बाजूनी कट मारून घ्यायचं। अशा प्रकारे कट मारून घ्यायचे। एका प्लेटमध्ये मी एक तुम्हाला धुवून दाखवते। हे ज्वारीचे पीठ आहे, तर ज्वारीचे पीठ आपल्याला घ्यायचे आणि थोडंसं मीठ, लिंबाचा रस थोडासा टाकायचा धुण्यासाठी, थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि माशाला असं हातावरती घेऊन चोळून घ्यायचे। दोन्ही बाजूंना छान असं चोळून घ्यायचे। त्याने काय होतं, माशाचा जो उग्र वास असतो तो कमी होऊन जातो। स्वच्छ पाणी घालून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे। अशा प्रकारे मी अशा प्रकारे सर्व कट करून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहे। स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपल्याला मसाला लावून घ्यायचे माशांना। तर त्यासाठी मी 1 चमचा मीठ घालून घेते, अर्धा चमचा हळद घालून घ्यायचे। इथे मी मिरची पावडर घेतलेली आहे, तर मी 2 चमचे मिरची पावडर घालणार आहे। माझ्याकडे 1 किलो मासा आहे आणि तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता। कोणाला जास्त आवडत असेल जास्त ठेवा, कमी पाहिजे असेल तर कमी करू शकता। आणि अद्रक लसूणची पेस्ट, 1 लसणाची गड्डी आणि 1 इंच अद्रक घेऊन मी पेस्ट केलेली आहे। 1.5 चमचे घेणार आहे। थोडासा लिंबाचा रस घ्यायचे, त्याच्याऐवजी तुम्ही चिंचेचं पाणी करून सुद्धा याच्यावरती घालू शकता, खूप छान चव येते। आणि आता हे सर्व मसाला जो आहे तो माशाला पूर्ण लावून घ्यायचे। आपण याच्यामध्ये बिलकुल गरम मसाला यूज नाही केलेला आहे, त्यामुळं माशाची चव असते ते खाताना जाणवते। अशा प्रकारे सर्व माशांना मी मसाला लावून घेणार आहे। सगळ्या माशांना खूप छान मसाला मी चोळलेला आहे। राईस सोबत, चपाती सोबत किंवा तांदूळाच्या भाकरी सोबत खूप छान लागतो मासा हा। आता हे मसाला लावलेले सर्व मासे जे आहेत पापलेट, तो आता मी मॅरिनेट करायला ठेवणार आहे। आता इथे मी प्लेटमध्ये बारीक रवा घेतलेला आहे। आता या रव्यामध्ये आपल्याला मॅरिनेट केलेले पापलेट पूर्ण असं बुडवून घ्यायचं आहे। सगळीकडे रवा लावून घ्यायचे। रव्याच्या ठिकाणी तुम्ही बेसन पण यूज करू शकता किंवा ज्वारीचं पीठ सुद्धा यूज करू शकता। ब्रेड क्रम्स असतात ते पण यूज करू शकता। सगळीकडे तुम्ही बघू शकता रवा लावून घेतलेला आहे। गॅसवरती पॅन ठेवलेला आहे मी। आता थोडंसं तेल घालून घेते मी। हा मासा फ्राय करून घ्यायचा आहे, डीप फ्राय करायचं नाही, जास्त ऑइल पण वापरायची काही गरज नाही। गॅसची फ्लेम लोच ठेवून आपण हा मासा फ्राय करून घेणार आहोत। झाकण लावून ठेवते मी। आपण उघडून बघूया। आता दुसरी बाजू फलकी करूया आपण। मस्त, खूप छान कलर आलाय आणि माशाचा घमघमाट सुटलेला आहे। झाकण लावते मी। आता ती पण बाजू आपण छान फ्राय करून घेऊया। उघडून बघूया आपण। वाव, मस्त।
इथे मी बांगडे घेतलेले आहेत, फ्रेश बांगडा आहे आणि कट मारून घेतलेला आहे। मगाशी दाखवल्याप्रमाणे पापलेटला कसा कट मारतात तसं स्वच्छ धुवून मी दोन्ही बाजूने असे चिरा पाडलेले आहेत। आणि या बांगड्यांचा मला फक्त रस्सा बनवायचा आहे। मीठ घालणार आहे अर्धा चमचा, थोडीशी हळद आणि हे छान मिक्स करून घ्यायचे। सावकाश घ्या, काटे लागतात हाताला। आणि मासे घेताना नेहमी फ्रेश घ्या मासे। इथे गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे, पॅन मध्ये 2 चमचे तेल घालून घेतलेले आहे। बांगड्याचे पीस घालून घेते। चालू काय करायचं आपल्याला, दुसरी बाजू थोडीशी दाखवून देते तुम्हाला। छान असं थोडंसं अटकून आला ना मसा, कडक कडक झाला की आपण काढून घ्यायचे। मी दाखवते तुम्हाला आपले मासे कडक झालेले आहेत, तळून घ्यायचे। थोडेसे तळून घेतल्यानंतर काय होणार आहे, रश्श्यामध्ये आपले मासे सुट्टे नाही होणार आहेत। छान असा आत्ताच पीस राहतो आणि त्याचा ज्यूस पण छान उतरतो। आता आपण काढून घेऊया एक एक पीस। हाफ कुक करायचे आपल्याला। माशाचे मुंडके जे आहेत रश्श्यासाठी आपण वापरणार आहोत ते पण थोडेसे भाजून घेतो। सर्दी झाल्यावर जर बांगड्याचा रस्सा करून पिला तर त्यांना लगेच आराम मिळतो। ज्या वेळेला सर्दी झालेली असते थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही हा बांगड्याचा रस्सा आवर्जून करून खा। पॅन मध्ये मी थोडेसे काजू घेतलेले आहेत आणि थोडेसे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला काजू। रश्श्याला थोडासा दाटसरपणा येण्यासाठी घालणार आहे। 2 चमचे मी तीळ घालणार आहे, तीळ पण थोडेसे भाजून घ्यायचे। आता मी इथे 1 चमचा खसखस घालून घेणार आहे, ती पण थोडा वेळ भाजून घ्यायची। गॅस बंद करते मी। आता हे थंड होऊ द्यायचे आपल्याला। आता हे आपण तीळ, खसखस आणि काजू भाजून घेतलेले मिक्सरमध्ये घालणार आहोत। 3 मोठे टोमॅटो घेतलेले आहेत बारीक चिरून, ते पण मिक्सरच्या भांड्यात घालून चांगली पेस्ट करून घ्यायची आहे। एक मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे। तीन ते 4 कांदे मी बारीक करून घेतलेले आहेत। आता मिक्सरमध्ये मी ह्याची पेस्ट करून घेणार आहे। तर आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया। कांदा मी पेस्ट केलेली दाखवते। इथे मी एक पातेले घेतलेले आहे। आपण मगाशी बांगडा फ्राय केलेला होता ते थोडंसं तेल मी घालून घेणार आहे बांगड्याचा रस्सा बनवण्यासाठी। तेल गरम झालेलं आहे तर मी कांदा बारीक केलेला तेलामध्ये घालून घेते। कांदा थोडा वेळ भाजून घ्यायचा आहे, हलका कलर येईपर्यंत। कांदा आता याच्यामध्ये मी टोमॅटोची पेस्ट आणि काजू, तीळ, खसखस याची ही पेस्ट केलेली मी इथं घालून घेते। तर हे सर्व मसाला आपण छान भाजून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत। आता अद्रक लसूणची पेस्ट इथे मी 2 चमचे घातलेली आहे। ओलं खोबरं मी किसून याचं दूध काढून घेतलेलं आहे। मसाल्यात 1 वाटीभर घातलेला आहे मी। तेल सुटेपर्यंत हा मसाला पूर्ण आपण भाजून घ्यायचा। अर्धा चमचा हळद, रस्सा मी जास्त बनवणार आहे। ओल्या नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे, म्हणजे ओला नारळ खिसून घेतलं आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून थोडंसं वाटून घेऊन मी चाळणीमधून गाळून घेतलेलं आहे। तर एका नारळाचं मी एवढं पातेलभर दूध काढलेलं आहे। आणि दूध कसं काढायचं ते मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे। कोल्हापुरी स्पेशल तांबडा रस्सा, पांढरा रस्सा आणि सुकं मटण
या रेसिपीमध्ये मी ओल्या नारळाचं दूध कसं काढायचं हे मी दाखवलेलं आहे. तर तिथे तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला ती लिंक शेअर करते. तुम्ही बघू शकता छान सुटलेला आहे मसाला तेलामध्ये आणि छान गोळा पण झालेला आहे. तर इथे मी तिखट मसाला घालणार आहे. तिखट मसाला मी 2 चमचे घालणार आहे आणि छान मिक्स करून घ्यायचे. आता हा मसाला माझा कांदणीचा मसाला आहे, घरगुती कांदणीचा मसाला. तिखट मसाला मिक्स केल्यानंतर थोडा वेळ भाजून घ्यायचं, थोडंसं तेल सुटेपर्यंत. 1 कपभर पाणी घालून घ्यायचं याच्यामध्ये. कपभर घालून घ्या पाणी आणि छान मिक्स करून घ्यायचे. परतून झालेलं आहे आपलं, तुम्ही बघू शकता एकदम गोळा होतोय. पाणी टाकून झाल्यानंतर पण मी थोडा वेळ शिजवलेला आहे. इतकं पाणी घालून घ्यायचं. एका नारळाचं दूध काढून घेतलेलं होतं, ते दूध पण घालून घेणार आहे. तुम्हाला जितकं रस्सा बनवायचं आहे त्याप्रमाणे ते दूध मी नारळाचं मिक्स केलेलं आहे याच्यामध्ये. अशा प्रकारे इतका घट्ट असा, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट पण नाही, अशा प्रकारे बनवायचे आपल्याला. रश्श्याला उकळी आलेली आहे. आता आपण शॅलो फ्राय केलेले बांगड्याचे पीस आहेत ते मी रश्श्यामध्ये घालून घेते. एक एक करून हळूहळू सोडायचं आहे. आता हे माशाचे मुंडके पण आपण घालून घ्यायचे रश्श्यामध्ये, एक एक हळूहळू घालून घ्या. इथे मी 5 ते 6 आमसूल घेतलेले होते, पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले होते. तर आमसुलाचं पाणी घालून घ्यायचे, आमसुलाच्या फोडी पण घालून घ्यायचे. आता मी झाकण लावून 5 मिनिटं उकळी येऊ देणार आहे. उघडून बघते, मासा आपला छान शिजलेला आहे आणि तुम्ही बघू शकता कट पण छान आलेला आहे रश्श्याला. मस्त घट्ट पण झालेला आहे, जास्त पातळ नाही. कुठल्याही प्रकारचा गरम मसाला याच्यामध्ये वापरलेला नाही आहे. कोथिंबीर भरपूर वापरा. मस्त बांगड्याचा रस्सा माझा तयार आहे आणि हा रस्सा मी जवळपास 10 लोकांना पुरेल इतका बनवलेला आहे. एका पातेल्यामध्ये मी 2 वाटी पाणी घेतलेलं आहे, 2 चिमूटभर मीठ घातलेलं आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला तांदूळाचे पीठ घालून घ्यायचं आहे. प्रमाण सेम ठेवायचं आहे, पाणी आणि तांदूळाचं पीठ. या पिठाची आपल्याला छान उकड काढायची आहे. तांदूळाचं पीठ घातल्यानंतर गॅस बंद करून घ्या आणि छान हे मिक्स करून घ्यायचे. पाच मिनिटं आपण झाकण लावून ठेवणार आहोत. एवढा गोळा घ्यायचा आहे आणि पोळपीठावरती ठेवून छान लाटून घ्यायचे. थोडंसं कोरड्या पिठामध्ये बुडवायचं आहे. तांदूळाचंच पीठ घ्यायचं आहे. सर्व बाजूने छान पाणी लावून घ्यायचे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची. यावेळेला थोडीशी वाफ दरवळायला लागली की मग आपण भाकरी उलटून घ्यायची. आता इथे तुम्ही गॅसची फ्लेम मीडियम करा. पुरीसारखी छान फुगते मस्त. तांदूळाच्या भाकरी माशासोबत आवर्जून खाल्ल्या जातात आणि खूप छान लागतात. खूप सुंदर मस्त झालेली.
जास्त कोरडी होऊ द्यायची नाही, थोडीशी ओलसर असल्यानंतरच भाकरी पलटी करायची आपल्याला. मस्त. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवा म्हणजे छान शेकले जाते.